नमस्कार, मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव तालुका शिरूर जिल्हा परभणी। सप्टेंबर 2 सप्टेंबर 3 4 5 6 5 सप्टेंबर पर्यंत राज्यामध्ये सगळीकडे पाऊस जाणार आहे आणि ज्या सर्व शेतकऱ्यांचे काय झालं आता 10 दिवस पावसानं उघडीप दिल्यामुळे सर्व शेतकऱ्यांची सोयाबीन सुकत आहे। तसेच सर्व शेतकऱ्यांना मग ही खास करून आनंदाची बातमी आहे। जळगाव धुळे बुलढाणा तसेच अमरावती अकोला तसेच जालना छत्रपती संभाजीनगर तसेच नगर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे। तसेच सातारा सांगली तसेच लातूर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे। बीड जिल्ह्यात पाऊस पडणार आहे। नांदेड जिल्ह्यात पाऊस पडणार आहे। म्हणजे जवळजवळ सगळीकडे हा 5 तारखेपर्यंत सगळ्याला पाऊस हा जीवदान ठरणार आहे। कारण की सर्व शेतकऱ्याचे म्हणजे पीक काय होईल आता पावसानं उघड दिल्यामुळे सुकत आहेत। त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा। जर याच्यात नंतर अचानक जर वातावरणात बदल झाला तर मी तुम्हाला शेतकऱ्यांना लगेच एक युट्यूबच्या माध्यमातून एक मेसेज दिला जाईल